जानेवारीपर्यंत धानखरेदीची मुदत देण्यात आली होती. या मुदतीत 39,12,736 क्विंटल धान खरेदी करण्याचे उद्दिष्ट जिल्हा मार्केटिंग फेडरेशनला देण्यात आले. मात्र मुदत संपण्याच्या एका दिवसाआधी म्हणजे सोमवारपर्यंत 36,894 क्विंटल धान्य खरेदी झाली होती. उद्दिष्ट पूर्ती होण्यास आणखी 3,00,000 क्विंटल धान्य खरेदी होते शिल्लक असल्याने धान्य खरेदीसाठी शासनाने पुन्हा 8 ते 10 दिवसाची मुदतवाढ देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर दुसरीकडे आता जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या कार्यालयातून एसओपीच्या चमू जिल्ह्यात दाखल झाले असून धान्य खरेदी करण्यात आलेल्या धानाच्या पाहणी करणार आहेत. त्यामुळे धान्य खरेदी प्रक्रियेत झालेला घोट समोर येईल हे मात्र नक्की. MTS न्यूजचे प्रत्येक अपडेट मिळवून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा.